नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं डिझायर अकॅडमी या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. मी अमोल गाडेकर. मित्रांनो, आजचा जो आपला मुद्दा आहे तो आहे वुमन प्रीमियर लीग, म्हणजे याला आपण एका अर्थाने महिला IPL म्हणू शकतो. IPLच्या धर्तीवरती जे काही आतापर्यंत पुरुषांचे सामने व्हायचे, तर त्याच्यामध्ये आता हा थरार तुम्हाला महिलांचा सुद्धा दिसून येईल. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की 2023 या आपल्या वर्षापासून सुरुवात झालेली आहे. जवळपास 4 मार्चपासून 26 मार्चपर्यंत या स्पर्धा मुंबईच्या डी.वाय. पाटील स्टेडियम आणि बेब्रॉन स्टेडियमवरती रंगणार आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय आहे मित्रांनो, तर तुमच्या समोर इथं स्लाइड्स आहे, की जवळपास 5 टीम आहे या महिला IPLमध्ये, वुमन प्रीमियर लीगमध्ये, ज्याला नुकतंच BCCIने सुद्धा काय केलं, घोषित करून टाकलं. आता ऐतिहासिक गोष्टींचा जर विचार केला, तर सगळ्यात पहिले महिला क्रिकेट भारतामध्ये सुरू झाला बघा 1976 पासून. म्हणजे महिलांचं क्रिकेटमध्ये योगदान 1976 पासून आहे. IPLचा जर संदर्भ घेतला तर 2008ला IPL जे आहे, तर ते सुरू करण्यात आलं होतं पुरुषांसाठी. इंडियन प्रीमियर लीग आपण ज्याला म्हणतो. आणि आता 2023ला सुरू करण्यात येतंय ते म्हणजे वुमन प्रीमियर लीग. आणि या वुमन प्रीमियर लीगचा थरार आता तुम्हाला थोड्या दिवसात दिसून येईल. ज्याच्यामध्ये 5 संघ आहे बघा. या 5 संघामध्ये तुम्हाला इथं नाव पण दिसून येतात. अहमदाबाद संघ आहे, त्यानंतर मुंबई, बंगळुरू, दिल्ली आणि लखनौ. तर त्यांचे हक्क कोणाकडे ते सुद्धा इथं संदर्भ इथं दिलेला आहे. आणि या 5 संघांमध्ये जे काही साखळी सामने होतील, त्याच्यामधनं जो काही विजेता असेल, या विजेता संघाला 6 कोटी रुपयाचं बक्षीस असेल. सोबतच उपविजेत्या संघाला 3 कोटी रुपयाचं बक्षीस आणि तिसऱ्या क्रमांकावर असेल त्याच्यामध्ये 1 कोटी रुपयाचं बक्षीस. तर याच्यामध्ये सर्वात महागडा खेळाडू म्हणून बंगळुरू या संघाने स्मृती मंधना नावाची जी काही भारतीय क्रिकेट प्लेयर आहे, तिला खरेदी केलेला आहे, जी की सर्वात महागडी खेळाडू म्हणून सध्या सोशल मीडियावर चर्चेत सुद्धा आहे. तर हा काही महत्त्वाचा संदर्भ आजच्या डेली डोसमधला होता, ज्याच्यामध्ये वुमन प्रीमियर लीग सुद्धा सुरू झालेलं आहे. हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आजचा डेली डोसचा मुद्दा कसा वाटला, हे मला प्रतिक्रियेच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक सो मच.